नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकूण 26 अल्फाबेट्स पैकी 15 अल्फाबेट्स स्टडी करणार आहोत, ज्यांना आपण कन्सोनंट पार्ट 1 किंवा व्यंजन भाग 1 असे म्हणतो। यांना कन्सोनंट भाग 1 किंवा व्यंजन भाग 1 म्हणण्यामागचं कारण पहिला समजून घ्या। कारण या अक्षरांचे आवाज हे त्यांच्या नावातच लपलेले असतात। तर आज आपण ते 15 कन्सोनंट्स समजून घेऊयात। ठीक आहे, चला तर मग कन्सोनंट भाग 1 बघूयात। बी, बी चा आवाज आहे ब, बॅट, बॅट मधील ब। डी, डी चा आवाज आहे ड, डॉग, डॉग मधील ड। एफ, एफ, एफ चा आवाज आहे फ, फॅन मधील फ। जे, जे चा आवाज आहे ज, जोकर मधील ज। के, के चा आवाज आहे क, किंग या शब्दातील क। यल, यल या शब्दाचा आवाज आहे ल, लॅम्प मधील ल। यम, यम चा आवाज आहे म, मंकी, मंकी या शब्दातील म। एन, नेस्ट, एन चा आवाज आहे न, नेस्ट मधील न। पी, पी चा आवाज आहे प, पॅरोट, पॅरट मधील प। आर, आर चा आवाज आहे र, रॅट शब्दामधील र। एस, एस चा आवाज आहे स, सन या शब्दामधील स। टी, टी चा आवाज आहे ट, टॅप या शब्दामधील ट। व्ही, व्ही चा आवाज आहे व, व्हॅन या शब्दामधील व। एक्स, एक्स चा आवाज आहे एक्स, एक्सरे शब्दामधील एक्स। झेड, झेड चा आवाज आहे ज किंवा झ, झिप मधील ज। आज आपण काय शिकलो तर कन्सोनंट्स असे काही 15 कन्सोनंट्स आहेत ज्यांचा आवाज हा त्यांच्या नावातच लपलेला आहे। पुढील भागामध्ये आपण उरलेले कन्सोनंट्स स्टडी करूया। जर आपणास आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। धन्यवाद।